नमस्कार, मस्त मालवणी किचनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे। तर आज आपण डाळ तडका बनवणार आहे आणि एकदम सोप्या पद्धतीमध्ये तुम्हाला मी ही रेसिपी सांगणार आहे। आणि याचीच जर तुम्हाला इंग्लिशमध्ये रेसिपी बघायची असेल तर त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही तिथे जाऊन बघू शकता। चला आता आपण बघा की डाळ तडका कशी बनवायची आणि त्याला काय काय साहित्य लागते। आपण मस्त मालवणी किचनमध्ये डाळ तडका बनवणार आहे। त्यासाठी मी ही 1 वाटी तुरीची डाळ घेतली आहे आणि त्याला मी ही अर्धा तास पाण्यात भिजत ठेवली होती। आपण याला फक्त अर्धा तासच पाण्यात भिजवून ठेवावे। बघू शकता मी आता ही डाळ कुकरमध्ये टाकून घेतली आहे। त्यामध्ये मी आता 1 चमचा मीठ टाकते, त्यात आता मी अर्धा चमचा हळद टाकते आणि 2 ग्लास पाणी टाकणार आहे आणि आता ह्याच्या मी 2 शिट्या काढून घेणार आहे। तर आता हे कुकर बंद करून मी ह्याच्या 2 शिट्या परत काढून घेणार आहे। इथे माझी डाळ व्यवस्थित उकळली आहे आणि ह्याचे मी कुकरमध्ये फक्त 2 शिट्या काढून घेतल्या होत्या। तर आता आपण इथे तडकाची डाळ कशी बनवायची ती बघणार आहे। तर आता मी इथे एक टोप घेतलं आहे आणि त्यामध्ये मी आता 2 चमचे तेल टाकणार आहे। तर आता आपण डाळ तडका बनवणार आहे, तर त्यामध्ये आता आपल्याला तुपाचा वापर करावाच लागतो, तर कारण त्याच्यामुळे त्याची टेस्ट चांगली येते। तर आता मी त्यात 1 चमचा राई टाकणार आहे। राईला आपल्याला चांगलं तडतडायला द्यायचं आहे। आता तुम्ही बघू शकता इथे आपली राई चांगली तडतडते आहे। त्यात मी आता 1 चमचा जिरं टाकणार आहे आणि 1 सुकी लाल मिरची टाकणार आहे। त्यात आता मी 1 चमचा आला, लसूण आणि मिरची वाटून घेतली होती ती टाकणार आहे। तुम्हाला पण असंच करायचं आहे आणि त्याला आपण आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया। इथे आपल्याला गॅसचा फ्लेम स्लोच ठेवायचा आहे। तर त्यात आता मी कांदा टाकणार आहे, पण मी आता याच्यामध्ये थोडासाच कांदा टाकणार आहे आणि थोडासा कांदा नंतर टाकणार आहे। जर तुम्ही इकडे कांदा लसूण खात नसाल तर तुम्ही नाही टाकले तरी चालू शकतं। आता आपण याला मिक्स करून घेतलं आहे। तर आता त्यामध्ये मी टोमॅटो टाकते। तर मी इथे 2 टोमॅटो चिरून घेतले होते, ते आता टाकून घेते त्यामध्ये आणि त्याला पण मी आता व्यवस्थित मिक्स करून घेते। तुम्ही ही डाळ टोपात किंवा कढईमध्ये बनवली तरी चालेल। तर आता याला मी 2 मिनिटांसाठी ढाकून शिजवून घेणार आहे। ते 2 मिनिटं माझी पूर्ण झाली आहेत। त्यात आता मी 1 चिमटी हिंग टाकणार आहे। तर आता याच्यामध्ये मी थोडीशी हळद टाकणार आहे आणि आपण डाळ उकडताना पहिले त्याच्यामध्ये टाकली होती म्हणून। आता 1 चमचा इथे मी धना पावडर टाकते, अर्धा चमचा लाल आणि इथे थोडीशी मी कसुरी मेथी घेतली आणि त्याला पण मी चुरून त्यामध्ये टाकते आणि त्या सर्वाला आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया। इथे आपल्याला गॅसचा फ्लेम स्लोच ठेवायचा, कारण की आपले मसाले करपले नाही पाहिजे म्हणून। त्यात आता मी ही डाळ टाकणार आहे आणि त्याला आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया। तुम्हाला वाटलं तर तुम्ही त्यामध्ये 1 ग्लास पाणी टाकू शकता। तर आता याला आपण 1 उकळी काढून घेणार आहे। बघू शकता आपल्या डाळीला चांगली उकळी आली आहे। तर आता आपल्याला याचा तडका तयार करायचा आहे आणि ते कसं करायचं ते तुम्हाला मी आता सांगणार आहे। तर आता इथे हे बघा मी एक तडका पॅन घेतला आहे। तडका म्हटलं की तुपाचाच वापर करायचा। अगर तुम्हाला तूप नको असेल तर तुम्ही त्या जागी बटरचा वापर पण करू शकता। तर हे बघा मी इथे हे 1 चमचा तूप घेतलं आहे आणि त्यात आता मी अर्धा चमचा जिरं टाकणार आहे आणि पाव चमचा राई आणि 1 सुकी मिरची टाकणार आहे त्यामध्ये लाल। आणि आता जो मगाशी मी तुम्हाला बोलली की मी जरासा कांदा साईडला ठेवला आहे तो आता मी त्यामध्ये टाकणार आहे। आता त्याला आता मी व्यवस्थित मिक्स करते 1 चमच्याच्या मदतीने। हे बघा आता इथे आपला तडका तयार झाला आहे। आता आपण त्या डाळीमध्ये तो तडका आपण मग तयार करून घेतला होता तो टाकणार आहे। तडका टाकल्यामुळे आपल्या डाळीची टेस्ट खूपच चांगली येते आणि चांगली वाटणार आपल्याला खायला। तर आता तुम्ही बघू शकता आपली डाळ तडका तयार आहे। तर त्यावरती मी आता जराशी कोथिंबीर टाकणार आहे आणि आता त्याला आपण मिक्स करून घेऊया। ही तडक्याची डाळ आपल्याला जिरा राईस बरोबर खूपच छान लागते। तर आता जर तुम्हाला ही माझी तडका स्पेशल डाळ आवडली असेल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली। तर आता तुम्ही बघू शकता आपली डाळ तडका तयार झाली आहे आणि जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली। धन्यवाद।